me back in the morning when the sun starts to rise. So mama, don't stress your mind. So mama, don't stress your mind. टिप नंबर फर्स्ट, ज्या मॅचचं आपल्याला नॉलेज आहे तीच मॅच आपल्याला प्ले करायची आहे. त्याच मॅचमध्ये आपल्याला जे पैसे टाकायचे, आता इंडिया ऑस्ट्रेलिया मॅच आहे सपोज, आता थोड्या वेळाने मॅच आहे, तर आपण ती सिलेक्ट करूया आणि आपल्या टीम कोणाबरोबर खेळायचे वगैरे याच्या टिप्स मी देणार आहे. तर याच्यात आपल्याला स्मॉल लीग खेळायचे, तर स्मॉल लीग ग्रँड लीग पण जे खेळायचे, पण ग्रँड लीगचं कॉम्बिनेशन ते वेगळं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. एक स्मॉल लीग जॉईन करायची आपल्याला, पण जॉईन कोणासोबत करायची आणि कशी जॉईन करायची हे पहा. सपोज मी एक टीम जॉईन करत होता, 21 रुपयाची लीग आहे तर हां, तर ते एक विनर आहे आणि 2 प्लेयर आहे. तर आपल्याला ज्या प्लेयरने जॉईन केलं पहिल्यांदा का त्याच्या प्रोफाईलवर क्लिक करायचे आणि त्याची लेवल पाहिजे. त्याची लेवल आता आहे 29 आणि त्याने विनिंग किती केलं आणि आपला परफॉर्मन्स त्याचा परफॉर्मन्स कम्पेअर करायचा आहे. खाली कम्पॅरिझन येतं परफॉर्मन्सचं. तर आपल्यापेक्षा आपल्याला ज्याची लोअर परफॉर्मन्स आहे त्याबरोबरच आपल्याला टीम जॉईन करायची आहे. अपोनंट आपल्याला तोच पाहिजे. जर आपण दुसऱ्या अपोनंटबरोबर खेळायला गेलो तर त्याला जास्त नॉलेज असणार आहे. तर याने आपले चान्सेस वाढतात की आपले विनिंग व्हायचे चान्सेस वाढतात. 70-30 परफॉर्मन्स चान्सेस वाढतात आपले त्याचे. तर मी एक जॉईन केली आहे लीग, ती मी लीग तुम्हाला दाखवतो ना. माझ्या जॉईनिंगमध्ये मी 15 रुपयाची लीग जॉईन केली. तर माझा परफॉर्मन्स माझ्या प्रोफाईलवर क्लिक केला, माझा परफॉर्मन्स दिसेल. मी माझी 58 रँकिंग आहे आणि विनिंग आहे 99 विन्स आहेत. तर हे पाहू शकतो मी. आणि माझा अपोनंटची परफॉर्मन्स आणि माझा परफॉर्मन्स मी कम्पेअर केलेला आहे. तर त्यानुसार केलेलं आहे मी. त्याची लेवल जास्त आहे पण त्याचा रिसेंट परफॉर्मन्स खराब आहे. म्हणजे त्याला हे जे 2 वर चालू आहे त्याचं नॉलेज कमी आहे. म्हणजे त्याचं माझे रँकिंग आहे 365 पॉईंट, त्यावरती 206 पॉईंट. आणि त्याच्यानंतर एक टिप देतो, जे तुम्ही वन डे मॅच 2020 मॅच जर खेळत असाल तर त्यात तुम्हाला 3 ऑलराऊंडर मस्ट पिक करायचे. आणि जर पिच बॉलर फ्रेंडली आणि असेल तर 4 बॉलर मस्ट पिक करायचे आणि बॅटिंग फ्रेंडली असेल तर 5 बॅट्समन. पण आपल्याला कमी प्लेयरची एक लीग जॉईन करायची आहे, जेणेकरून अपोनंट आपल्याला कमी पाहिजे, म्हणजे विनिंग चान्सेस आपले वाढतात. प्लस आपल्याला टेस्ट मॅचचं खेळायची आवडच करायची पूर्णपणे. आणि त्यानंतर अजून 2 टिप्स आहे की आपल्याला स्मॉल लीगमध्ये असे कॅप्टन बनवायचे जे जास्त लोकांनी पिक केलेले असेल. आणि व्हाईस कॅप्टन आपल्याला फक्त चेंज करायचे, जेणेकरून आपण टीम आणि ज्या अपोनंटची टीम आहे त्याच्यात थोडा डिफरन्स होईल आणि आपले पॉईंट एकदम रेज होतील. आणि जर ते कॉम्बिनेशन कसं बनवायचं हे जर माहीत नसेल तर माझा एक व्हिडिओ आहे, तो नक्की पहा. आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.